पैसे देतो तू. पैसे देतो पण मी पैसे टाकल्यावरच पैसे देतो असं पैसे देत नाही. किचन मध्ये काही नसलं ना की पटकन तू पैसे देतो. खरं तर आम्ही मच्छी आणायला गेलेलो मच्छी फ्राय करायसाठी, पण मच्छी काय मिळाली नाही आम्हाला. ती मच्छी बघूनच माझी हवा निघाली. तर मला ते दांडे खायला येतच नाही. पहिली गोष्ट मी खेळता घेता त्याचं नाकच फोडून पण ती नाही तुम्ही युट्यूबला आहे ना, तर म्हटलं हो आहे. तर नाही खूप छान वाटतं जरा असं तसं, तर सेल्फी काढा. मग काढली. पहिल्यांदा मी खूप घाबरली. मला वाटलं कोणतरी असेल लेडीज हवालदार वगैरे रस्ता क्रॉस करताना, पण आपण घाईमध्ये येतो ना. सफेद दगड बोलला तर दुकानामध्ये जायचं सफेद दगड द्या. त्यांनी विचारलं का सफेद दगड कोणता, तर बोलायचा पनीर नाही का ते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. काय बनवताय? मी आलू मटर आणि पनीर भाजी भाजी बनवते ग्रेव्ही वाली. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले. हे पनीर मसाला आहे, हिंग आहे, हे ओले वाटाणे आहेत, पनीर, कांदा, खोबरं, टमॅटो, कोथिंबीर आणि स्पेशल मसाला आहे, हळद आणि एका मिरचीचे 2 तुकडे केलेले, लसूण, आलं, कढीपत्ता आणि बटाटे. मिरची किती घेतली? मिरच्या 5 आहेत. 5 मिरच्या आहेत. आणि हे ऑइल तेल. आता मी याचं मसाला वाटण करते, खोबऱ्याचं वाटण करते आणि मग ते ग्रेव्ही करून टाकते. त्यामध्ये मी कांदा, 2 कांदे आणि एकच खोबऱ्याचा तुकडा आहे. खोबरं नाही जास्त आम्ही खात. आणि टमॅटो आहे ग्रेव्हीसाठी. ही कोथिंबीर थोडीशी घेतली चिमूटभर. हा लसूण, आलं, हे 5-6 पाकळ्या आहेत आणि एकच अद्रकचा तुकडा आहे. ही हळद आहे आणि स्पेशल घाटी मसाला. आमचे स्पेशल घाटी मसाले. आम्ही घाटावरचे असल्यामुळे आम्ही स्पेशल घाटी मसाला खातो. सर्व वाटतंय? हो, सर्व एकत्र वाटते. तडका मारायसाठी मी थोडासा कढीपत्ता ठेवलेला आहे. थोडा ग्लासभर पाणी घेतलं, पण मी एवढं नाही टाकणार, अर्धा ग्लास टाकणार. हा मसाला झालेला आहे. आमचा पोरगा बघतो, हसतो तो. रोज स्वयंपाकघरात असतो. बरं आहे ना, स्वयंपाकघरात पटकन पैसे देतो. आपली लास्ट रेसिपी त्या भावड्याने चालवली होती. पैसे देतो तू. पैसे देतो पण मी पैसे टाकल्यावरच पैसे देतो असं पैसे देत नाही. किचन मध्ये काही नसलं ना की पटकन तू पैसे देतो. ते काय भरपूर हसतोय तू. आणि मग एकदा आलेले हे भरपूर किती हसतोय. म्हणायचे काय हा का असं मी ते, कारण मी पैसे टाकते आणि लगेच काढते, पण तो जरा जमा तरी होऊन द्या म्हणून तो हसतो. पण तरी टाकते पण आणि पटकन लगेच काढते. त्याच्यामुळे तो हसतो, म्हणतो जमा तरी अर्ध माझ्या ढेरीपर्यंत येऊन द्या. जास्त करून आमच्या घरामध्ये माझी मुलंच खातात पनीर. मला तर ते जमतच नाही. तुम्ही ग्रेव्ही खाता? आपल्याला ग्रेव्हीच खातो पण पनीर जमतच नाही मला. पनीर बघितलं तर असं वाटतं त्याच्यापेक्षा ते मटण असलं ते खाल्लं असतं. नाही, आपल्याला चिकन मटन आवडत. चिकन मटण आवडतं. मच्छी सुद्धा आवडत नाही. मच्छी खायला गेलेले एकदा मी, तर काटा अडकला. तर तसं मी काय केलं, एक काटा घुसला. तर मी म्हटलं आई कामाला गेलेली, वडील कामाला गेले, आता काटा कसा काढणार. मग सर्व आजूबाजूला म्हटले की माझ्या ना नरड्यामध्ये काटा अडकला, आता काढू कसा, मला मच्छी खाता नाही येत. मग एकीने सांगितलं ज्वारीची भाकर आहे ना बारीक एकदम चाव, ती बारीक चाव, तो काटा त्याच्यात अडकून खाली जाणार. तेवढी माझ्या लक्षामध्ये अजूनपर्यंत. आता कोणाला जर असा काटा अडकला ना, तेच मी उदाहरण त्यांना देते. सुकं खायचं काय. पण तुम्ही मच्छी खाता ना? मच्छी मला कसं मुशी, कुपा, बिना काट्याची मच्छी. म्हणजे कमी काटे किंवा मध्ये काटे असतात ते. काटाच नसतो त्याला. काटाच. कुपा म्हणजे कसं त्याला एकच काटा असतो. मुशीला तर एकदम काट्यांना मुशीला तर असतं. काटाच नसतो बिलकुल. त्याला असतो तो पण नरम असतो. हो बरोबर. आणि मुशी कशी एकदम मटणासारखी असते. बोंबील पण खात असतात ना तुम्ही? हा, बोंबील खाते, पण बाकीचं काट्यावालं तर मी अजिबात खात नाही. ते मी तेल तापायला ठेवलेले. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. ते कढीपत्ता टाकलेला आहे मी. आता एक पनीर टाकते. पनीर चांगलं कुसुम वाचून घ्यायचं. एक पण सोडायचं नाही, कारण महाग आहे पनीर. वाटीला कुठे आहे का वाटीला? हे काय थोडं फार चिपकलेलं आहे ना. तुमचे 2-3 शब्द खूप फेमस झालेत. पुसून पासून
पुसून नाही, पा आम्ही पुसून पासूनच खातो. जेवण जरी आम्ही खात असलो ना पूर्ण असं पुसून पासूनच खातो. हे जरा पुसून पासून, दुसरा कम से कम, हा. आणि तिसरा एकच व्हिडिओ आहे पण तो बेवडेचे एवढे. ते मटणासाठी, परत लॉलीपॉप साठी अंडी पाणी आणि घालायचे. ते याचे ब्राऊन करायचे. अजून मम्मी यांचे कोणते शब्द फेमस झालेत सांग. तू सांग, नाहीतर बघणारे सांगू दे की अजून ह्या 3 शब्दांपैकी अजून कोणते यांचे शब्द आहेत किंवा कोणता असा डायलॉग आहे हा त्यालाच विचार. तो फेमस झालाय आणि तुम्हाला आवडलाय किंवा ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा. कमसे कम ना त्याला ब्राऊन होऊस फ्राय करत राहायचं. कमसे कम. खरं तर आम्ही मच्छी आणायला गेलेलो मच्छी फ्राय करण्यासाठी, पण मच्छी काय मिळाली नाही आम्हाला. ती मच्छी बघूनच माझी हवा निघाली. ती इतकीशी मच्छी, ती ओठाला पण नाही आणि पोटाला पण नाही, पोटाला पण नाही आणि पोटाला पण नाही. पोटामध्ये जर गेली तर ती कोणत्या साईडला जाईल पत्ता नाही लागणार. तिला पाण्याचा जास्त कोठा लागतो. हे ब्राऊन झाले दिसते. ब्राऊन झाले. आणि 2 मिनिटं कमसे कम तुम्ही ठेवा. ते कडक झाली. आवाज आला कडक झाले, कुरकुरीत झाली. दिसतंय? हा तुझं कुरकुरीत झाले. त्याच्यामधलं मी सगळं पनीर काढलेले फ्राय केलेलं, तर मी वाटाणे टाकते. ह्याच्यात झाकण ठेवूया. हे झाकण काढते. ते मी काढते. ग्रेव्ही टाकते त्याच्यातच. ग्रेव्ही आता मी हे ग्रेव्ही टाकले ना, याच्यामध्ये थोडंसं हिंग सोडणार. किचन किंग. हे सर्व टाकलं मी. तुमचा किटू आला. इथून मी खाल्लं पहिलंच पनीर. आता याच्यामध्ये मी ना आलू मटर टाकते. हे एकजीव झाल्या. दिसते कसं मस्त वाटतंय. ते चांगलं पुसून घ्यायचं. हे मी थोडंच आणि झालं ते चालेल. आणि पाण्यासारखं गावाला कसं असतं माहितीये, काही नसलं तरी चालेल, पण कांदा भाकर आणि मीठ असतंही असतं. घेऊन बसतात. हा. याच्यामध्ये अजून थोडं अर्धा ग्लास पाणी टाकते. त्याला चाटून बघतो थोडं मीठ वगैरे बरोबर येतं. हे भारी, एक नंबर, खरंच लय भारी झाली. मी खात नव्हते पण आज नक्की पनीरची भाजी खाल्ली. आज सोडणार नाही. मी ना शाळेमध्ये असताना मी दांड्या खेळायला गेलेलो, तर मला काय ते दांड्याचा बाळा, तर मला जोडी दिली दुसऱ्या मुलाची. तर मला म्हणले बरं सोनवणे तू याच्याबरोबर दांड्या खेळायचा, म्हणजे ग्रुप. आम्ही गेलो ना तिकडे, तर मला बोलले की खेळ म्हणून. तर मला ते दांड्या खेळायला येतच नाही. पहिली गोष्ट मी खेळते त्याचं नाकच फोडून टाकलं. त्याच्यामुळे सरळ जर माझ्या संगती दांड्या खेळायला घाबरतात. आणि माझ्यापेक्षा मोठी बहीण आहे ना, तिने पण हेच काम केलं. तिला पण नव्हतं खेळा, तिने नाक फोडून टाकलं. आणि तुम्ही यांचे आता 8वा 7वा काहीतरी व्हिडिओ आपल्या चॅनलवर. तुम्हाला कुठे कुठे आणि किती किती माणसांनी ओळखलंय? भरपूर जणांनी. जागा सांगा आणि माणसं सांगा. मला एक कमेंट, मी मेथीची भाजी दादरची कमेंट आलेली मला की ते काकू मला भेटल्या होत्या, मी त्यांच्याबरोबर सेल्फी काढली माझ्याबरोबर. पण मी घाबरले पहिली. हा, म्हणजे माझा अवतार बघूनच मी आपली माझी भाजी संपते की भेटते असं माझ्या घाईमध्ये मी गेली. माझी छोटी मुलगी पण होती, तर मी म्हटलं भाजीवाला गेला तर माझं नुकसान होणार, कारण माझा गाडी खर्च जाणार. म्हणून मी आपली धावतच सुटले. तेवढ्यात ते मॅडम आल्या तिकडनं समोरून. त्या म्हणल्या हो थांबा. मला वाटलं काहीतरी झालं म्हणून थांबा कशाला म्हणते. पण ती नाही तुम्ही युट्यूबला आहे ना, तर म्हटलं हो आहे. नाही खूप छान वाटतं जरा असं तसं, तर सेल्फी काढा. मग काढली. पहिल्यांदा मी खूप घाबरली. मला वाटलं कोणतरी असं लेडीज हवालदार वगैरे रस्ता क्रॉस करताना, पण आपण घाईमध्ये येतो ना, त्याच्यामुळे पण ओरडतात. तेव्हा माझे हातपाय ना म्हणजे एकदम हे झाले, पायाखालची जमिनीच हादरून गेली. तुम्हाला वाटलं काय नाही काय असं. हा, काहीतरी झालं म्हणून मला थांबा पाहिजे. कुठे गेला होता तुम्ही दादरला? भाजी मार्केटात. भाजी मार्केट ते छोटी मेथीची भाजी वेस्टला आहे ते. हा, ही झाली एक. दुसरी अजून कुठे भेटलात माणसं? अजून मला एक आमच्या इथे कांजूरला मिळालेली, दोघे नवरा बायको ते मिळाले. म्हणजे ते भेटले तर ते म्हणले हो
ताई, तर मी म्हटलं काय मी तुम्हाला ओळखत नाही हो, मला ताई डायरेक्ट तुम्ही कसे बोलला. तर ती म्हटली मी तुम्हाला युट्यूबला बघितलं, तुमच्या बोंबलाची चटणी मी अजूनपर्यंत करून खाते. म्हटलं तिकट नाही लागत ना. खूप हसली ती. म्हटली छान आहे, छान. परत अजून भरपूर म्हणजे भरपूर भेटतात. काल कोर्टामध्ये कन्नमारला गेलेलो ना आम्ही रॅशनिंग ऑफिसला, तर तिथे एक लेडीज भेटली. ते बाजूला ऑफिस वकिलांचं ते हे असतं ना ऑफिस कोर्टवाल्यांचं, त्या ऑफिसमधली एक लेडीज बाहेर आली, टिफिन बॉक्स खाऊन हात धुवत होती. तर ती मला म्हटली तुम्ही युट्यूबला आहे ना. तर म्हटली हा. मी पहिले अशी डायरेक्ट हा म्हटले नाही, तर म्हटले नाही हो माझी जुळी बहिणी. काय हो तुम्ही असं खोटं बोलताय. तर म्हटलं हा खरंच मीच आहे, टेन्शन घेऊ नका, सॉरी म्हटले. परत पाठी आली. तर त्यात खूप छान छान हे करत नाही. मला त्यांनी सांगितलं बोंबलाची चटणी, तुमचं ते लॉलीपॉप चिकन लॉलीपॉप बनवलेलं ना, तर मी म्हणलं ते आपल्यासाठी नाही दाखवलेलं, ते गवड्यांसाठी दाखवलेलं. म्हणजे काय एखादी बायको जर दारू पिऊन आला तर काय बनवून देत नाही. हे लॉलीपॉप चिकन आणायचं आणि आपलं फ्राय करून खायचं, कशाला दुसऱ्याला मस्का लावायचा. ती भाजी झालेली आहे, एकदम घट्ट झाली. याच्यामध्ये पनीर सोडते. आवाज येते पनीरचा, कुरकुरे झाले दगडासारखी. एवढं मौलाची वस्तू आहे त्यांच्याकडे बोलायचा. पण ते खाण्याचे दगड आहेत, ते आपले टेस्टी दगड. ते दगड उलट माणसं शोधतात रेसिपी मध्ये. सफेद दगड बोलला तर दुकानामध्ये जायचं सफेद दगड द्या. त्यांनी विचारलं का सफेद दगड कोणता, तर बोलायचा पनीर नाही का ते. मी बंद करते हा गॅस. झालेली आहे माझी भाजी, मस्त आहे, मसाले एक नंबर आहे. दर एक खाऊन बघ, भारी हॉटेल भारी मस्त झाली आहे भाजी. हॉटेलमध्ये कशी असते तशी झाली एकदम. त्यासाठी तर कुरकुरीच भाजायची ना पनीर. मटर पण एकदम मस्त शिजलंय आणि ग्रेव्हीची आहे ना, ग्रेव्हीची टेस्ट लय भारी ते झाली. पंजाबी हॉटेलमध्ये कसे पनीर देतात हा तशी झाली रेसिपी. तशी झाली आहे. रेसिपी एकदम चांगली झाली. आपली पंजाबी स्टाईल मध्ये आपली पनीरची रेसिपी झाली आहे. तुम्ही पण नक्कीच बनवा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आमचं कसं आहे माहितीये, दोघांची कधी आमची भांडणं झाली किंवा माझ्या कोणासंगी भांडणं झाली तर शरीरातला पावर निघून जातो ना. मग थोडं पाव किलो चिकन आणते, मस्त आळणी पाणी बनवते, भाताबरोबर खाते, मग पूर्ण पावर येतो परत.